या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। तिलारी नदीपात्रात बेकायदेशीरपणे घातलेला बंधारा हटवून तो बंधारा घालणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपचे जिल्हा चिटणीस सुधीर दळवी आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे। बांदा साठपणवाडीत मृत माकड सापडल्याच्या पार्श्वभूमीवरती पुणे येथील वैद्यकीय प्रयोगशाळेचे पथक तपासणीसाठी दाखल झालं होतं। पीपीई किट घालून त्यांनी या परिसरातील शेकडो गोचिडी गोळा केल्या। या गोचिडी तपासणीसाठी पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्या आहेत। कणकवली तालुक्यातील तोंडवली येथे देवगड निपाणी राज्य मार्गाच्या सिमेंट काँक्रीट रस्ता कामासाठी तोंडवली पोबटेवाडी येथे सुरू करण्यात आलेल्या क्रशर प्लांटमुळे परिसरातील घरांना तडे पडत असून धुळीचं साम्राज्य पसरलं आहे। क्रीडा क्षेत्रात महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यातील कौशल्याला वाव देण्यासाठी एसएनडीटी महिला विद्यापीठाच्या वतीनं एका ऐतिहासिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे। महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच अखिल भारतीय आंतरविद्यापीठ महिला खो खो स्पर्धा आयोजित केली जात असून त्याचं यजमानपद मुंबईतील एसएनडीटी विद्यापीठाला मिळालं आहे। रोहा येथील कुंडलिका नदीच्या काठावर जैविक कचऱ्याची होळी केल्याचा प्रकार समोर आलाय। जैविक कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावणं गरजेचं असताना रात्रीचा खेळ करत कुंडलिका नदीच्या काठावरती हा कचरा जाळण्यात आला आहे। सावंतवाडी शहरात ग्रामीण भागातून आंबे विक्रीसाठी येणाऱ्या महिलांवरती होणाऱ्या कारवाईविरोधात आता आवाज उठू लागलाय। माजी नगरसेवक विलास जाधव यांनी नगर परिषद प्रशासनाकडे लक्ष वेधत या महिलांना हुसकावून लावण्याऐवजी त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे। वैभववाडी तालुका शिक्षण संस्था आणि ॲपल सरस्वती हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवार दिनांक 24 एप्रिल 2026 रोजी येथील अर्जुनराव राणे विद्यालय येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे। कुडाळ येथील कचरा डेपोला लागलेली आग दुसऱ्या दिवशी धुमसत असून प्रशासकीय ढिसाळ कारभारामुळे आमदार निलेश राणे यांनी आज आक्रमक पवित्रा घेतला। नगरपंचायतीचे मुख्याधिकारी औंधकर यांना या प्रकरणी जाब विचारला। ते निवृत्त झाले। दरम्यान ही आग लावली गेली असल्याच्या संशयावरून केवळ एनसी नको तर संशयितांविरुद्ध तात्काळ एफआयआर दाखल करण्याचे निर्देश आमदार राणे यांनी दिले। महाराष्ट्र विधान परिषदेच्या 9 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे। विधान परिषदेच्या 9 जागांसाठी नेहमी निवडणूक तर एका जागेसाठी पोटनिवडणूक पार पडणार आहे। विधान परिषदेच्या 10 जागांसाठी 12 मे रोजी मतदान होणार आहे। पुणे शहरातील सार्वजनिक रस्त्यांवरती दीर्घकाळ उभी राहून वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी बेवारस किंवा वापरात नसलेली वाहनं आता थेट जप्त केली जाणार आहेत। पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काँग्रेसकडून राबविण्यात येणाऱ्या संघटन सृजन अभियानांतर्गत जिल्ह्यात व्यापक पातळीवरती संवाद व बैठका घेतल्या जाणार असून जिल्हाध्यक्ष निवडही स्थानिक कार्यकर्त्यांच्या मतावर आधारित केली जाईल, अशी माहिती अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव तथा जिल्हा निरीक्षक दानिश अब्रार यांनी पत्रकार परिषदेत दिली। मालोड नगर परिषद सभेत ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं। राजकोट येथील शिवसृष्टीबाबत प्रश्न विचारण्यावरून हा प्रकार घडला। जागेसाठी रखडलेल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रश्नावरती लवकरच मंत्रालयात बैठक होणार असल्याची माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली। सावंतवाडी शहरात गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी खोदाई करताना जुन्या नळपाण्याच्या लाईन फुटण्याचं प्रकार सुरू आहेत। आज येथील राजसाहेब शिवरामराजे भोसले पुतळ्यासमोरील भिडाच्या पाईपलाईन फुटल्याचा प्रकार घडला, तर फुटलेल्या जुन्या पाईपला प्लास्टिकचा जोड लावण्यात आला आहे। देवगड तहसीलदार कार्यालयातील सर्वसामान्य जनतेचे तहसीलदार तसंच उत्तम प्रशासक म्हणून ओळख असलेले देवगड तहसीलदार रमेश पवार यांना कोकणसात लाईव्हच्या स्मार्ट लीडर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं। देवगड तहसील कार्यालय येथे त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला। पायरी गावकरवाडा येथील रहिवासी विष्णू अरविंद गावकर या युवकाचं राहत्या घरी निधन झालं। त्याच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होत असून नातेवाईक व मित्रपरिवारावरती शोककळा पसरली आहे। समाजाप्रती आपलं कर्तव्य आणि संवेदनशीलता जपत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान पुन्हा एकदा गरजू बालकाच्या मदतीसाठी धावून आले आहेत। एका दुर्मिळ आजारानं त्रस्त असलेल्या 9 वर्षीय कुमार तन्मय दळवी याच्या शस्त्रक्रियेसाठी प्रतिष्ठानच्या वतीने 20,000 रुपयांचा धनादेश नुकताच सुपूर्द करण्यात आला। केंद्रीय बोर्डाकडून बुधवारी जाहीर झालेल्या निकालात यंदाही मुलींनीच वर्चस्व गाजवलं आहे। त्यामध्ये हिला ऐश्वर्या हिनं मिळवलेले गुण MMR विभागातील सर्वोच्च गुणांपैकी एक आहेत। ठाणे जिल्ह्यात एसीबीने कारवाई करत दोघांना अटक केली आहे। ना हरकत प्रमाणपत्रासाठी 50,000 रुपयांची लाच मागणाऱ्या वनपाल आणि वनसंरक्षकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंग्यात पकडलंय। विलास सानप आणि रेखा गायकवाड अशी लाचखोर दोघांची नावं आहेत। वडिलांच्या जात प्रमाणपत्र वैधता प्रकरणावरून नगरसेविका सहर शेख यांच्या अडचणीत वाढ झाली आहे। सहर शेख आणि वडील युनुस शेख नॉट रिचेबल झाले असल्याचं समोर आलं आहे।
भारतीय सराफा बाजारात आज सोन्याच्या किमतीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. आज 16 एप्रिल 2026 रोजी सोन्याच्या दरात प्रति 10 ग्रॅममध्ये तब्बल 1420 रुपयांची वाढ झाली असून 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,55,000 रुपयांच्या पुढे गेला आहे. मालाडच्या बंधुबाबा रिदम पांचाळ्याला पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिकांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी 2 आठवड्यानंतर रिदम पांचाळ्यावरती गुन्हा दाखल केला. त्यानंतर दिंडोशी पोलिसांनी बंधुबाबा रिदम पांचाळ्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली आहे. बारामती विधानसभा पोटनिवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या प्रचारासाठी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार मैदानात उतरल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांनी केंद्र सरकारच्या प्रस्तावित मतदारसंघ पुनर्रचना निर्णयाविरोधात गुरुवारी आंदोलन केलं. त्यांनी या विधेयकाची प्रत जाळत काळा झेंडा फडकावला आणि राज्यव्यापी आंदोलनाची औपचारिक सुरुवात केली. काँग्रेस नेते शशी थरूर यांनी केंद्र सरकारच्या प्रस्तावित मतदारसंघ पुनर्रचना प्रक्रियेवरती गुरुवारी जोरदार टीका करत हा निर्णय सत्ताधारी पक्षाच्या राजकीय फायद्यासाठी रचला जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. महिला आरक्षणाच्या नावाखाली हा बदल राबवण्याचा प्रयत्न होत असून ही प्रक्रिया राजकीय नोटाबंदी असल्याचं ते म्हणाले.